नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण रात्रीच्या उरलेल्या चपातीपासून पिझ्झा कसा बनवायचा ते बघणार आहे। चला तर मग झटपट पिझ्झाची रेसिपी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राइबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्यावर जर बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। चपातीपासून पिझ्झा बनवायला ह्या रात्रीच्या माझ्या 2 शिळ्या चपात्या उरल्यात। जर तुमच्याकडे शिळ्या चपात्या नसल्या तर ताज्या पण तुम्ही बनवून ह्याचा पिझ्झा बनवू शकता। आता ह्या 2 चपात्यापासून आपण तव्यावर एक पिझ्झा बनवणार आहे आणि एक ओव्हनमध्ये मायक्रोवेव्हमध्ये एक पिझ्झा बनवणार आहे। आता आधी आपण हा मायक्रोवेव्हचं भांडं घेतलंय मी, हे त्याच्यामध्ये डायरेक्टच बनवते म्हणजे आपल्याला लगेचच ते ठेवायला मिळेल। आता ह्याला आपण अमूल बटर लावून घेऊया सर्व चपातीला, सर्व साइडनी व्यवस्थित। अमूल बटर फ्रीजमधनं लावायच्या आधी थोडा वेळ बाहेर काढून ठेवायचं म्हणजे ते छान मेल्ट होतं आणि पटकन स्प्रेड होतं ब्रेडला किंवा पावाला किंवा चपातीला, कशाला पण तुम्हाला लावायचं असेल तेव्हा। आता हे माझं थोडं फ्रीजमध्ये होतं म्हणून थोडंसं घट्ट आहे, तरी पण ठीक आहे। आता आपण हे व्यवस्थित लावून घेऊया सर्व चपातीला। खालच्या साईडनी पण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चपातीला आधी लावून घेऊ शकता थोडंसं बटर, म्हणजे खालून पण छान असा क्रिस्पीपणा येतो आणि टेस्ट छान लागते। त्याला अमूल बटर लावून झालं। आता आपण याला शेजवान चटणी लावूया, जी घरात माझ्याकडे अवेलेबल होती ती तुम्ही शेजवान चटणी घेतली। तुमच्याकडे जर पिझ्झा सॉस असेल तर तो लावला तरी चालेल। शेजवान चटणी सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया, पूर्ण कॉर्नरपासून सर्व आपल्याला लावून घ्यायचे। एकच चमचा वापरते मी शेजवान चटणी, कारण जरा तिखटच असते ती। असं सर्व ठिकाणी आपली शेजवान चटणी लावून झाले। आता या भाज्या कापून घेतल्या आहेत मी, शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा। तुम्हाला मशरूम पनीर काय वापरायचं असेल तर वापरू शकता, किंवा बेबी कॉर्न किंवा ऑलिव्ज। आता हे कांदे चौकोन तुकडे असे केलेत मी, शिमला मिरचीचे पण चौकोन तुकडे केलेत आणि टोमॅटोचे पण। आधी आपण कांदा सर्व ठिकाणी लावून घेऊया व्यवस्थित, म्हणजे दिसायला पण छान दिसतो आपला पिझ्झा। आता हे शिमला मिरची लावून घेते मी पूर्ण चपातीवर। आता शिमला मिरची झाल्यावर आपल्याला टोमॅटो लावून घ्यायचा आहे। पूर्ण पिझ्झाला टोमॅटो लावून घेऊया। हिरवा, लाल, सफेद असा छान असा आपला कलर दिसतोय पिझ्झाचा। छान असं डेकोरेट केले मी। आता ह्याच्यावर आपण चीज टाकूया। त्याच्या आधी हे चिली फ्लेक्स टाकते मी, थोडं चिली फ्लेक्स आणि काळी मिरी हे मी घरीच वाटून ठेवलेलं आहे। आपल्या लाल संगेश्वरी मिरच्या असतात त्या थोड्याशा गरम करून आपण मिक्सरला वाटून ठेवलं तरी छान चिली फ्लेक्स होतं, थोडं दरदरीत असं वाटून ठेवायचं। काळी मिरी पूड पण घरीच वाटले। आता थोडंसं हे मीठ टाकते, म्हणजे आपल्या भाज्यांना अजिबात आपण मीठ लावलं नाही आहे, मीठ आधीच लावलं असतं तर पाणी सुटलं असतं, म्हणून थोडंसं चिमूटभर वरून मीठ मी स्प्रिंकल केले, त्याच्यावर सोडलं आहे। आता हे चीज किसून ठेवलं आहे मी, मोझरेला चीज होतं माझ्याकडे। तुमच्याकडे मोझरेला चीज नसेल तर चीज क्यूब पण तुम्ही वापरू शकता। अमूलच्या ज्या चीज क्यूब येतात त्या किसणीवर किसून घ्यायच्या आहेत। किसणीवर किसायच्या आधी किसणीला थोडंसं पाणी किंवा तेलाचा हात लावला की किसणीला चीज चिटकत नाही। असं सर्व ठिकाणी मी चीज टाकून घेतले। आता अजून थोडंसं वरून मी चिली फ्लेक्स टाकते, म्हणजे रंग असा सफेदवर लाल छान दिसतो म्हणून त्याच्यासाठी टाकते, आणि छान स्पायसी पण होतो आपला पिझ्झा। आता हा पिझ्झा आपला रेडी आहे। आता मायक्रोवेव्हमध्ये आपण 1 मिनिटावर ह्याला करून घेणार आहे। असं 1 मिनिटावर आपण करून घेतलं आहे। छान असं आपलं चीज मेल्ट झालं आहे, बघू शकता पिझ्झा आपला असा रेडी आहे मायक्रोवेव्हमधला। आता तव्यावरचा आपण पिझ्झा बनवायला घेऊया। ही चपाती मी घेतली आहे, त्याला अमूल बटर लावून घेऊया। सर्व साईडनी व्यवस्थित अमूल बटर लावून घ्यायचे आहे। पलितानीच मी लावते, तुमच्याकडे स्पॅटुला असेल तर स्पॅटुलाने लावा, किंवा चमच्याच्या उलट्या साईडनी पण तुम्ही स्पूननी लावू शकता। सर्व कॉर्नरनी वगैरे व्यवस्थित अमूल बटर लावून घेऊया। अमूल बटरमुळे पिझ्झाला एक छान टेस्ट येते। अमूल बटर चीज तुम्ही जेवढं वापराल तेवढा पिझ्झा छान टेस्टी लागतो। आता ही शेजवान चटणी एकच चमचा टाकली आहे मी, ती सर्व ठिकाणी चमच्याच्या उलट्या साईडनी स्प्रेड करून घेते।
सर्व ठिकाणी व्यवस्थित चटणी लावून झाली आहे. आता याच्यावर आपण भाज्या लावून घेऊया सर्व. तर सर्वात आधी मी हा कांदा लावून घेते. कांद्याचे तुकडे सर्व व्यवस्थित लावून घेतले. पूर्ण चपातीवर सर्व साईडनी लावून घ्यायचं आपल्याला कांदा. कांदा झाला की शिमला मिरची लावून घेते मी. शिमला मिरची अशी उलटी ठेवायची म्हणजे दिसायला छान दिसते. हिरवागार कलर त्याचा रंग. आता टॅमॅटो लावून घेऊया आपण. टॅमॅटो पण असे उलटे ठेवायचे आहेत आणि त्याचा खालचा जो रेड भाग असतो लाल तो छान दिसण्यात येतो. असं छान आपण पिझ्झाला आपल्या सजवलं आहे. आता ह्याच्यावर आपण चिली फ्लेक्स आणि काळी मिरी पूड टाकूया थोडी थोडी. असे चिली फ्लेक्स आणि काळी मिरी पूड मी बनवूनच ठेवते. आधी मीठ टाकलं आहे मी चिमूटभर. चिमटीनेच टाकायचं थोडंसं भाज्यांवर मीठ. आता एक काळी मिरी पूड टाकते आहे आणि हे चिली फ्लेक्स थोडं थोडं टाकायचं आहे. आता ह्याच्यावर आपण चीज टाकून घ्यायचं आहे किसलेलं. चीज आणि अमूल बटर जेवढं जास्त वापराल तेवढा आपला पिझ्झा छान होतो. असं सर्व साईडनी चीज घालून घेतलं आहे मी. आता त्याच्यावर पुन्हा आपण थोडंसं चिली फ्लेक्स स्प्रेड करणार आहे. असा आपला रंगीबेरंगी पिझ्झा रेडी आहे. आता ह्याला आपण तव्यावर करायला घेऊया. तवा पण आपला छान गरम झाला आहे. गॅसची फ्लेम एकदम बारीक करायचे. थोडंसं अमूल बटर लावलं आहे मी तव्याला. त्याच्यावर हा पिझ्झा ठेवला आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे म्हणजे आपलं चीज आहे ते वरून स्टीमनी लवकर मेल्ट होईल. 2 मिनटातच हा पिझ्झा छान असा तयार होतो. तव्यावर बनवला म्हणून थोडा खालून क्रिस्पी झाला आहे आपला हा पिझ्झा. तुम्हाला क्रिस्पी पिझ्झा आवडतो की सॉफ्ट पिझ्झा आवडतो कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आता हा मी जाळीवर काढून घेते म्हणजे वाफेने तो नरम पडणार नाही. आता ह्याला पिझ्झा कटरनी कापून घेते थंड झाल्यावर. हा आपला मायक्रोवेव्हमधला एकदम सॉफ्ट झाला आहे पिझ्झा बघू शकता तुम्ही. आणि हा तव्यावर केलेला थोडासा खालून क्रिस्पी झाला आहे. बाकी रंग वगैरे त्यात काहीच फरक नाही आहे. असा आपला तव्यावरचा आणि मायक्रोवेव्हमधला चपाती पिझ्झा रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.